नमस्कार, मी नितीन सोळंके, ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशन या स्वयंसेवी संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे। आमची जी संघटना आहे हे ग्राहकांच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि त्यांच्या अधिकारांसाठी हे तत्पर आहे। आम्ही संपूर्ण भारतभर एक अभियान चालू केलेलं आहे। आपल्या घरी जे येणारा स्वयंपाका घरामध्ये येणारा जो गॅस सिलेंडर आहे, घरगुती गॅस सिलेंडर आहे, त्याबाबतची एक जनजागृती मोहीम आम्ही चालू केलेली आहे आणि त्या मोहिमेमध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा आणि त्या मोहिमेच्या माध्यमातून आपली जी लूट होत आहे, आपली जी फसवीगिरी होत आहे, आपल्या ज्या खिशाला चपत लागत आहे त्यापासून आपण सावधान राहावं। त्याकरिता आपल्या घरी जो येणारा गॅस सिलेंडर आहे, तो गॅस सिलेंडर जो देणारा जो हॉकर आहे किंवा डिलिव्हरी बॉय आहे, त्याला आग्रह करायचा की तू ते गॅस सिलेंडर मोजून द्यावं, आम्हाला मोजून घ्यावं, कारण का त्याच्यामध्ये जे गॅस राहते ते 14 किलो 200 ग्रामची असते आणि गॅस सिलेंडरवरती सगळं लिहिलं राहते की त्याचं टेरवेट किती आहे। जसं 15 ते 16 किलोचं टेरवेट राहते, जे काय टेरवेट लिहिलं असेल ते टेरवेट त्याच्यामध्ये पाहायचं, एकूण सिलेंडर किती किलोचं आहे ते पाहायचं आणि पुन्हा जेव्हा परत करतो सिलेंडर तेव्हाही मोजून द्यायचं खाली सिलेंडर। कारण कसं असते की आता सणासुदीच्या दिवसाला सिलेंडर आपल्या घरून लवकर जाते आणि आपल्याला लवकर मिळावं याकरिता आपण घाई गडबडीमध्ये सिलेंडर घेतो, तर सणासुदीचंच नाही तर हे नेहमीसाठी सवय ठेवावी आणि नेहमीसाठी आपण सिलेंडर मोजूनच घ्यावा याचा आग्रह करावा। 1 किलो 2 किलो 4 किलो सिलेपर्यंत सिलेंडर आपल्या गॅसमध्ये कमी, म्हणजे सिलेंडरमध्ये कमी असते आणि त्याची चपात आपल्या खिशाला लागते। आपण जेव्हा भाजीपाला मोजून घेतो, आपण कुठल्याही वस्तू मोजून घेतो, तर गॅस सिलेंडर का नाही मोजून घ्यावा, तर ते गॅस सिलेंडर मोजून घ्यावं हे आमचं आपल्याला सांगणं आहे, आपल्याला आव्हान आहे की ते घ्यावं। दुसरी लिकेजेस, आता घटना होण्याची शक्यता असते जर लिकेजेस आलं तर लिकेजेस चेक करावं, त्याला चेक करून मागावं आणि सील पॅक आहे की नाही आहे, सील कुठे फुटलेला आहे का हे पण तपासून घ्यावं आणि जर असं कुठे आढळलं तर तुम्ही त्याची वितरकाकडे कंप्लेंट द्यावी। वितरकाकडून टोल फ्री नंबर आहे IOCL, BPCL, HPCLचा, त्याला कंप्लेंट करावी विक्री अधिकाऱ्याला आणि त्याच्याशिवाय तुम्ही पोलीस विभागाला पण कळवू शकता, पुरवठा विभागालाही कळवू शकता, जे राशन जे जिथनं आपल्याला हे होते ते त्या विभागालाही तुम्ही कळवू शकता किंवा तुम्ही आमच्या वेबसाईटवरती पण जाऊ शकता। आमची वेबसाईट www.grahakdakshata.com या वेबसाईटवरती पण कळवू शकता। जर अशा पद्धतीचं जर आपली तक्रार आली तर ती तक्रार आपली कुठेतरी त्याचं निराकरण करू आणि त्यावरती तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे करू।